व्हाट्सअप गाइस, वेलकम टू माय न्यू व्लॉग आणि पुरे के गुड मॉर्निंग. घंटी जाले है 10 आणि हांव ट्रेडिशनल ड्रेसात आयला. आज मेगेल अन्ना आलाय श्रद्धाचे काम असं तर ताजी खातीर आता मी हांगा प्रिपेरेशन करता आसा ती मेगेल आनू वचून 15 वर्स जाले बटमा येतली तर हांव हांगाची केस नव्या सामग्री पुरा रेडी करून दवरता सर. दिव लायला देवाक. आता फटाफट करूया. बटमा मात्र थोड्या वेळान तो येता ती त्यांनी येऊची पुढे आम्ही पुरा रेडी करून दवर का रेडी जाता सर. भटमा मायले ती बाहेर पुरा मांडून दवरला भटमा माना. तर आता जस्ट रेडी जाता सर. पूजा विधी स्टार्ट करचे असणार. सो आजी कशी दिसता सर? गणेश किणी एकदम आमची गेल जी जर आमची गेल स्टाईल लुक ट्रेडिशनल लुक होय. तर बाहेर वचा तुमका दाखयता कशी म्हळ्यार बटमा मान मांडयला आणि पूजाचे विधी आम्ही स्टार्ट करतात. बटमा मायले ती आणि हांगा पुरा मांडून दवरलो. महाभिषेकस्थानं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. याफलिनीर्याफला पुष्पायाश्च पुष्पणिः बृहस्पते प्रसुदास्तानो मुञ्चन्तो मनसः. याफलिनीर्या आफला पुष्पायाश्च पुष्पणिः बृहस्पते प्रसुदास्तानो मुञ्चन्तो मनसः. ओम पुष्पं समर्पयामि. ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. भक्त्यादिकं प्रयच्छामि देवाय परमात्मे त्रायमां नरकादिपदादिकं जीवतिवेष्टमयादिकं प्राणदेवीभक्त्यादिलाभः. भक्त्यादिकं प्रयच्छामि प्रद्युम्नाय तन्नोम, समानात्मने निरुद्धाय स्वाहा, अनिरुद्धाय तन्नोम. तत्तास्यासम्प्रदयादिकर्वाः देवाय यज्ञमानबद्धं ओम सरस्वतीदेवतरं शिवलिङ्गमल्लिशोभे भगवती हरिवल्लभे मध्ये त्रिभुवनमूर्तिबृहस्पतिर्यं वेदवते क्षमां देवी माधवी माधवप्रियां लक्ष्मी देवी देवी नमां कृतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नेनाथं महिमानसरित. वेदोक्तनीराञ्जन मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. राजोपचारपूजां समर्पयामि. इमावशिवतमा इमा सर्वस्य इमा राष्ट्रस्य वदने इमा राष्ट्रोगतो मृताः रमा ब्रह्मादियो देवा गणगाध्याधिकार्याः श्रीलक्ष्मीनरसिंहप्रसादोऽयं सर्वे गृह्णन्तु वैष्णवाः. रमा ब्रह्मादियो देवा गणगाध्याधिकार्याः श्रीलक्ष्मीनरसिंहप्रसादोऽयं सर्वे गृह्णन्तु वैष्णवाः. प्राणाद्वारा जयत नाभ्याः आदिदन्तरिक्षं विष्णो ज्योत्स्मोरथ. सवयेन पिंडपारुणपूजां करिष्ये. पिंडपारुणपूजां करिष्ये. पिंडस्थपितृभ्यः विघ्नयतन्नौदा. ध्यानम् आवाहनं मातृपद्यमञ्चोपचारपूजां सदा नमः. नैवेद्यार्थे पुरतस्थापित अन्नमहानैवेद्यं माकदलीफलताम्बूलस्वादुतकपूपपायसनैवेद्यं सदा नमः. ताम्बूलं सदा नमः. आरती करता पुरा नमनामध्ये काही जातं रेडी जातं. सो हंग प्लेट रेडी झाला नैवेद्याक. ओम तद विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूरयाः दिवि वचक्षुरात् तं तद्विप्रा विपण्यो जाग्रवां तत्सर्वं विष्णोर्यत् परमं पदं मनोन्वाहुवामहे नाराजं तेन दोमेन
पितॄणांच मन्मभिः आतकृतवेदक्षा योक्ष सूर्यं द्रशेदवर्च प्रार्थना करून घ्यायचं. श्रद्धा भक्ती विश्वासपूर्वक जाऊन 5 दिवसाचा गेला अन्ना उद्देश आम्ही घेऊन तिथे एक समजावून घेऊन श्रद्धागार गेला असता त्यांनी स्वीकार करून घेऊ का त्यांच्याला बरोबर आशीर्वाद त्यांच्या कुटुंबाला 5 दिवसात त्यांनी आमका आशीर्वाद करतात. आई प्रजां धनं विद्यां स्वर्गं मोक्षं सुखानि च प्रयच्छन्तु तथा राजां पितॄणां च पितामह प्रजां म्हणाले तुमच्या सगळे अन्नाले शरीरातून सगळे सहकुटुंब प्रजा म्हणतात त्यांना चांगलं आयुष्य चांगलं आरोग्य धन धान्य विद्या हे सगळं मिळालं आमच्या तरी ती तर देवाला म्हणतात. आई प्रजां धनं विद्या स्वर्गं मोक्षं सुखानि च स्वर्गातील लोकांना जसं सुख असली तसंच सुख आमच्या कुटुंब वर्गांक मिळालं म्हणून तशी आई प्रजां धनं विद्यां स्वर्गं मोक्षं सुखानि च प्रयच्छन्तु तथा राजां पितॄणां च पितामह काल आम्ही सांगताना अन्नाला श्राद्ध म्हणून सांगतात बोलावी त्यांच्या ओट्टू आज्यो पिज्जो अंगसमेत पिंड प्रदान केलं तुम्ही ज्यांना मिळणं त्यांना मला तुमचा आशीर्वाद करता की तशी त्यांगेला जीवात्मा उत्तम सद्गती विष्णू परमाते प्राप्त होऊन प्रार्थना करून घेऊ तुम्ही आता अक्षता उतर निराजनार्थे अक्षतां सुधा नमः आरती प्रभुदेव नमस्कार काळ्याक पान घाला पुरा काळे येऊन खात सतंगा आणि आमगेल पुरा विधी पुरा जाल्ले चंदुकोन जाल्ले आणि काळ्याने खाल्ले त्यांची एक बेस्ट म्हणल्यार आमकां संतोष बार खुशी जाली पुरा जन ओट्टू मेळून खाता सर. चलो आता भटमाम वेट करता सर. तर आईचे जेवण डाळी मुगा गशी गोडशें ताक पंचामृत शीत आणि पोळी सुपर. आणि हांगाने आता जेवच्या बसल्या आईची पूजा पुरा चंद जाल्ल्या तर आईचे जेवण बारी रुची आशिल्ली बेस्ट. गाय सोदून सोदून हांगा म्हाका एक गाय मेळ्ळी हांगा गायेक आतां पान वाडला आतां गायेन खाल्लें तर आतां गायेन खावन जाल्लें आता पिंड विसर्जन करच्या वता सर. तर जस्ट हांगा येवन आता पिंड विसर्जन केलें तर Later that same evening. तो जस्ट आता उठयलो मस्त टायर्ड जाला सकाळ दाखवून आणि हांगा मात तान्नी पीत तसं सकाळ केल्या रव्या इडली आणि चटणी आणि चा शुभद चमकेल्या क्लिनिकाक. तर आज ह्यो पुरा क्लास कॅन्सल केला आज ही काही वच्चे न्ही सकाळ हांव घरकडे असं एक दिवस ऑफ डे नुतो पैसे जायना म्हाका तुमकां तें तसं तर ताजे खातीर हांव ब्लॉग एडिट करताच पयसून हांव आतां जस्ट कमेंट पळयला की अस न्हय हाज्या वर्शिकाचे रांदप दाखोवच्या खातीर सांगलेलें तर हांव कामांत इतलो बिजी आशिल्लो न्हय तर म्हाका कसं प्रॉपरली जेवणाचे शूट करचें मेळ्ळी कसन कसन केलें लागोर हांव दाखयता. तर फर्स्ट हांगा पळय हें आसा आलसंदे उपकरी हांगा तांदळा इडली हांगा या पळय बजो बटाटे बजो कारते गोंयट मागीर सुर्णा केण्या बोजो गारी उंबरी ह्या तो मेन हाजी शिवाय वर्शिकाच काम जायना. गोडशे हे तांदळाचे गोडशे सुपर जाल्लें हांगा मुगा कशी केल्लेली ह्या पळय सुपर नैवेद्या खातीर दवरला ना त्यांची सेम आशिल्ले हांगा हे वर्ण आणि दाळी सकाळी आमकां तांनी पिवच्याक रुलावा इडली आणि चटणी आशिल्ले. तो हे आईचे मेनू आणि पुरा लायक करून जाल्ले आईची काम. तो हांगा तो म्हगेल भयणी आणि म्हगे भाऊजी आयला म्हगेल भाऊजी आणि म्हगेल भयणी हांगा जेवच्या बसल्या तांणी सकाळ दाखोवन कामां चमकलेली आज तांकां रज मेळ्ळी आशिल्लें ताजे खातीर तांणी आतां जस्ट आयली तर जेवच्या बसता आसता ती तर शुभदा आयली हांगा तर आणि म्हगेल भाऊजी आणि भयणीला जेवण आणि पुरो जाला आणि बराबर टायमार आयली आतां जस्ट तर थोडे टायमपास करया आता जस्ट शुभदा आयला ना तर एक थोड्या वेळा खातीर तांणी बसून उलोया ताजी मागीर तांणी वतात आमगेल पुरो जेवण जालें म्हगेल भयणी आणि भाऊजी चमकले येवन जी फुल्ल लॉंग डे आशिल्लें एक्स्ट्रीमली लॉंग डे आणि मस्त टायर्ड जाले आमी 2 दिवस दाखोवन म्हळ्यार हें पुरो काम म्हळ्यार चंद करून जेवका न्हय आमगेलें हॅक्टीक शेड्यूल आशिल्लें चंद जाल्लें आयची काम आणि आय होप थोडे थोडे पार्टान तुमकां ब्लॉग दाखयत आसता ती कंप्लीट दाखोवचें जायनी हय म्हळ्यार आज हेजी काम चड आसलें मेगेल हातान तू कॅमेराय नाशिल्ले कोणाले हात फ्री नाशिल्लो पुजांतूय बसका आशिल्ले फ्री आसता आशिल्लो तेन्ना हांव शूट करता आशिल्लो भारी लायक कोन्न जालें वी आर डन फॉर द डे मस्त टायर्ड जाला बार जायन येतले 1:15 मात ना 11:30 जाले 11:30 जाले ओके ठीक आहे अर्ध घंटो वगी निद्रच्या वत आसत आता आमी व्हिडिओ हांगा एंड करता तुमकां पुरो जाणांक आमगे व्हिडिओ पसंद आयल्यार प्लीज लायक शेअर आणि सबस्क्राईब करा गाईज एंड डोंट फॉरगेट टू फॉलो कोंकणी कपल बाय गाइस बाय टेक केअर